उघडून पाहिजे का? उघडून देऊ आधी नको रे, आधी काढून देऊ. गाडी बांधायची काही गाठी बस म्हणून का दादा नद घ्या नद माला होते ते नाही नाही आता पसर पसर कोणी दोन्ही शाव आहे कला पाठी घे म्हणतो बरोबर बस पाठाकडे तू घे पुढे निर्यासारखं घर निर्यासारखं घर म्हणजे असं झालं आहे ते समोर बरोबर काल सोडून देऊ ना
मागून जरा अजून थोडा उचलायला पाहिजे होता नाही अजून काहीतरी उत्ताने नाही होय होय म्हणजे थोडा हाय ठीक आहे हार घालून घ्या आता 21 अजून नाही सगळे तुला बारीक कापायची केला नाही तरी वाटते नमस्कार किती आहे आणि ते कसे दाखवून आणलं होतं प्रत्येक अँगलने वाटणार बरोबर आहे की पाठीमाग मोकल आहे ना काहीतरी टाकायला पाहिजे मागे एक धागा बांधून खाली ओढून हा पुढे सरकू नये मग सडाके धागा तो घ्या मोठा खाली सडाके दादा ह्या सड्याला बांधून हां सडा आहे ना तिथे दादा हे दादा घट आहे ना घट आहे इथं बरोबर पूर्ण थोडं मग अबू आंब्याचा आगे आगे काढला नाही नको काय किती बांधून ठेवलेलं चागन ना काम केलेलं ताजा नको आहे ना हॅलो दिद्या हॅलो दीदी दीदी आता आहे ना हॅलो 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 मग माझ्या व्हिडिओने त्याच्या व्हिडिओने रेकॉर्ड करू दे माझ्या व्हिडिओ तुला बघा करेल तर बरोबर मेनू करेल करेल ठीक आहे समय मोठी समोर
अजून काय पाय पाय झालंय फुलं आहेत टावे देऊ हे लागणार आहे तुम्हाला का जागा तुम्हाला बरं पडलं चार माणसं बघू शकले उडवत आहे आहेत काय बरेच दिवस तसं कमाव ना गँगमधनं सोडला गँगनं कुठेला तिला नाद परवाडलो हजीर देवा वजीर हा पंडितला फुला तुमच्या पाहुणे भेटून घ्या पाहुणा जायचं तुम्ही पुढे जाऊन भेटून वाढ केली तुम्ही जरा पुढे आला पुढे जाऊन भेटून अकरा वाजून 3 मिनिटं 11 वाजून 3 मिनिटं काही कामावर घ्या काम आम्ही काय तिकडे पुढे आलं